कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. व्हायला पाहिजे होतं. आणि ती एक व्यक्ती अशी आहे की एखाद्या महनीय व्यक्तीला मी सांगितलं की तुमच्या पक्षामध्ये काम करणारा कार्यकर्ता ह्याला मागे घ्यायला सांगा म्हणून, तर तो काय करतो, त्यांचे टेप करतो आणि टेप करून लोकांना वाचून दाखवतो. म्हणजे जणू काय आपण ग्रेट आहे. अरे मी सांगितलं म्हणून तुला फोन केला, नाही तर तुला कोण फोनसुद्धा नाही करणार. किंमत काय, आधी विचार करा. महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्र्यांच्या बंगल्याच्या बाहेर जाऊन 4-4 तास बसून भेट न घेता आलेला मनुष्य तुला उपमुख्यमंत्री कशाला फोन करणार. मी सांगतो, मला शब्दाला किंमत आहे. मी काहीतरी आज आपल्या महायुतीसाठी केलेलं आहे. एक प्रवक्ता म्हणून माझी कामगिरी आहे, म्हणून मला त्रास होऊ नये म्हणून ते तुम्हाला फोन करतात. नाहीतर कशाला फोन केला असता सांगा. आणि म्हणून हे बघा, मी तुम्हाला एक सांगतो की गैरसमज जो निर्माण केला जातो आहे की मी BJPचा आहे, BJPचा वगैरे काही नाही. 6 वर्षासाठी हकलपट्टी झालेली आहे आणि बरोबर कोण गेला तर BJP एवढा शिस्तीचा पक्ष आहे, त्यांचीसुद्धा हकलपट्टी केल्याशिवाय ते राहणार नाही. आणि त्याच्यामुळे मला एवढंच सांगायचं आहे की BJPचे आणि माझे अतिशय जवळचे संबंध आहेत. आज BJPच्या जिल्हाध्यक्षांनी जी कारवाई केली ह्याच्याबद्दल मी जिल्हाध्यक्षांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि त्याच्यामुळे एक संदेश सगळ्यांना गेला पाहिजे की खोटी नावं कोणाची वापरता येणार नाही. जोपर्यंत माघार घेतली असती पक्षश्रेष्ठींचं ऐकून, आम्ही त्या ठिकाणी कसं तुला सुधारायचं व्यवस्था केली असती. परंतु आता संघर्ष व्हायचा, संघर्ष होणार. आणि संघर्ष करत असताना अशा अनिष्ट प्रवृत्तीला कशा रीतीने बाजूला ठेवायचं ह्याच्यासाठी माझा हा संघर्ष निश्चितपणे राहणार. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा. कोकणचं